मी म्हटलं मगाशी तसं की आव्हानं आहेतच आहेत. प्रत्येक प्रवासात प्रत्येक टप्प्यात नवं आव्हान येत गेलं. सगळ्यात महत्त्वाचं आव्हान मला काय वाटतंय की टिकाव कसा धरायचा, आपण टिकायचं कसं, हे डिजिटल समोर जसं आव्हान आहे तसंच सगळ्यात जुन्या प्रिंट माध्यमासमोरही आव्हान आहे, टी व्ही समोरही आव्हान आहे. ह्या सगळ्या स्पर्धेत, ह्या सगळ्या वेगात आपण टिकाव कसा धरायचा, या वेगाशी स्पर्धा कशी करायची आणि ह्या सगळ्या स्पर्धेत आपण आपलं अस्तित्व, वेगळेपण कसं राखायचं, हे सगळ्यात मोठं आव्हान. त्याचबरोबर फेक न्यूज हा राजकारण्यांनाच नाही तर सगळ्यांना भीती वाटावी, सगळ्यांनी भीती बाळगावी असा हा एक विषय आहे की ह्या सगळ्या ह्याच्यात काय होतंय तर कन्फर्म न करता किंवा खातरजमा न करता बातमी देणं, ही स्पर्धा जी झाली त्याच्यातनं फेक न्यूज किंवा त्याच्यातनं चुकीच्या बातम्या. दुसरं मी म्हणेन आव्हान की पत्रकारितेचं शिक्षण आपल्याकडे जसं मीडिया बदलतोय, ज्या वेगानं मीडिया बदलतोय त्या वेगानं बदलत्या मीडियाचं शिक्षण आपल्याला मिळत नाही आहे. आपण शेवटी सगळे पत्रकार आपण अनुभवातनंच शिकत पुढे चाललोय, चुका करतोय, ठेचाळतोय, पडतोय आणि मग उभं राहून पुन्हा आपण पुढे जातोय. त्यामुळे दुर्दैवानं आपल्याकडे बदलांचं अधिक वेगानं, अधिक कार्यक्षमतेनं शिक्षण देण्याची व्यवस्था ही आपल्या ह्या पत्रकारितेच्या क्षेत्रात नाही आहे. ते एक मोठं आव्हान आहे. त्याचबरोबर मी म्हणेन की सुरक्षा, पत्रकारांची सुरक्षा हा खूप मोठा विषय, हा खूप मोठं आव्हान आहे. म्हणजे एक तर सुरक्षा म्हणजे याच्यात मी 2-3 अंगांनी म्हणेन की सुरक्षा म्हणजे पहिलं म्हणजे कुठेही जाऊन भिडावं लागतं. अपघात झाला तिथपासून ते एखाद्या कार्यक्रमापर्यंत किंवा काही इन्व्हेस्टिगेटिव्ह जर्नलिझम करणाऱ्यांना हे माहिती असेल की खूप रिस्क असते, खूप आपण धोके पत्करावे लागतात आणि तिथे संरक्षण करायला कुणीही येत नसतं. याचा दुसरा भाग आणि तिसरा भाग हा आहे की मी म्हणेन की शारीरिक स्वतःचं आरोग्य सुरक्षा याच्याखालीच मी घेईन की कोण किती पत्रकार असे आहे. आज तुम्ही सुदैवी आहात की अधिवेशनाच्या निमित्तानं तुम्हाला वेळेत जेवण मिळालं. असे किती पत्रकार आहेत, डिजिटल असेल, प्रिंटमधले असतील, टी व्हीचे असतील, की जे 1-1:30 वाजला दुपारचं जेवण केलं, 8, 8:30, 9 वाजले रात्रीचं जेवण केलं किंवा संध्याकाळी 5 वाजले एक चहा घेतला. हे होतं का कधी कोणाला? सकाळचा चहा बऱ्याच जणांच्या नशिबातच नसतो, कारण रात्री उशिरा झोपलेले असतात आणि सकाळ कधी उजाडलेली असते माहीत सुद्धा नसते. ह्याच्याबद्दल कुटुंबियांच्याही तक्रारी असतात आणि म्हणजे हे आपण जगत असतो, हे जगत आपण पुढे गेलेलो असतो. त्यामुळे स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष हे आव्हान एक महत्त्वाचं असतं. त्याचबरोबर मानसिक, ह्याचा कोणी विचार केला आहे का? आपण इथे असुरक्षित वातावरणात काम करतो, ह्याचा मानसिक परिणाम आपल्यावर होत असतो. ही सगळी आव्हानं, आर्थिक आव्हान मी म्हटलं असतो आहेच, कामाचा ओव्हरलोड, वेगवेगळ्या परिस्थितीशी जुळवून घेण्याचं आव्हान, ह्या सगळ्या आव्हानातनं आपण जात असताना अगदी थोडक्यात मी याच्यातनं मग आपण भविष्य आपलं कसं घडवायचं, आपण घडवू शकतो का भविष्य? निश्चित घडवू शकतो आणि तो विश्वास आहे. म्हणून आज इथे एवढ्या मोठ्या संख्येनं तुम्ही सगळ्या देशभरातनं इथे जमलात.